एका समाजासाठी होणार नाही, सगळीसाठी होईल. पण त्याच्या मागणी नाही, माझं माझं त्याला धरून, माझं एकच नाही त्याला धरून तर ते सगळे स्वैराच्या बाबतीत मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली ती कायद्या चौकटीच्या बाहेर आहे असं अनेक जण सांगतात. त्या मागणीचं माझं काय म्हणणं आहे का, सगळे स्वैराच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता. पण सगळे स्वैराची व्याख्या काय आहे का, जे वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे. ज्याच्यासोबत सोयरी होऊ शकते ते सोयरे. सगळे म्हणजे आपले सगळे, वडील असन, काका असन, पुतण्या असन, त्याच्या मुलगी असन, त्या मुलीचे मामा असेल, हे सगळे सोयरे ना. पण आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मान्य करता? नाही नाही, आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही, त्याला काही शक्य नाही. कारण एका आता संघ्या एस सी समाजाची आहे किंवा ओबीसी समाजात इतर समाजाची आली तर एक दोन पोर आहे. तर एक आई एक असं म्हणून का एक असं करून घ्या का, आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा, तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतो. तर त्याच्यात काही त्याच्यात जरांगे साहेबांना स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो, का आईच्या जातीचा आग्रह नाही आहे. आग्रह असा आहे का, आखरी त्यांचं मत काय आहे का, जो काही गरीब मराठा आहे ज्याला मराठे म्हणून आहे पण तो कुंभी आहे त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतरही जातीची सुलभता झाली पाहिजे. नाही भेटणार ना, कशी भेटणार? म्हणजे काय चुलते पुतणे हे काही सगळे सोयरे होत नाही, सोयरे कोण होतात? त्यामुळे ते सोयरे म्हणजे काय, सोयरे म्हणजे सोयरी जिथं आपली सोयरी होऊ शकते. अर्थात मी कुंभी आहे तर कुंभ्यासोबत सोयरी घेऊन, म्हणजे ते जातीय सोयरी होईल. आपल्या जातीतली सोयरी काय ना ते, किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल, माळी असेल तर माळ्यासोबत. प्रश्न असा आहे की ते सगळे त्या मतावर ठाम आहेत, याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मताबरोबर नाहीत. मनोज जरांगे पाटील बरोबर आहे, मताबरोबरच आहे. आईची जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना? नाही नाही, ते पत्नीला द्या म्हणतात, आईला द्या असा त्यांचा आग्रह आहे. नाकारले ते, त्याचा पाठिंबा नाही आहे त्यांना. नाही नाही, तुम्ही लक्षात घ्या त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का, आईची जात आपण पुराला लावू शकत नाही. लक्षात घ्या, त्याचा वेगळा अर्थ लोकांनं काढला तो चुकीचा आहे. त्यांचं सगळे स्वरीचा अर्थ कसा आहे, काका पुतण्या मामा मावशी. थोडं दोन मिनिटं इकडे साईडला थांबतो का? दोनच मिनिटं. आता या क्षणाला मामानी मावशीला कसं भेटणार? तर मामा कसा, आखरी सगळे स्वरीची व्याख्या करणं फार महत्वाची आहे. एकदा सगळे स्वरीची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल. शिष्टमंडळाचा भाग म्हणून की मध्यस्थी म्हणून की आंदोलन म्हणून, या तिन्हीपैकी आज तुमची भूमिका कोणती? माझी एक भूमिका कार्यकर्त्याची आहे. तीन प्रश्न आहेत. एक, शिष्टमंडळाचा भाग म्हणून इथं आलात का मध्यस्थी करण्यासाठी आलात की आंदोलनामध्ये म्हणजे आंदोलक म्हणून? आंदोलक म्हणून. ओके, नेमकं म्हणजे मनोज जरांगे पाटील दोनदा तिथं उठताना दिसले, त्यांचं म्हणणं काय आलं किंवा काय नेमकं करायला पाहिजे सरकारनं ज्यामुळे हे सगळं प्रबल असेल? काही गोष्टी कशा बरोबर आहे का, आपण दोन तीन डाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते, त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही, हे दुर्दैवच आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे, हे म्हणणं तर साहजिकच आहे ना. कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना. पण एक तटस्थ राहून तुम्ही जर सांगाल तर आत्ता या सगळ्या चर्चेनंतर फलित काहीच नाही तर महाराष्ट्रात आंदोलन उभं राहणार असं वाटतंय? नाही, मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत. तर आंदोलन तर उभं राहिलंच ना, ते थोडं रोखू शकतं. उद्या आम्ही जरी म्हटलं जोरा रोखा तर समाज रोखायला थोडा तयार आहे. पण हे आंदोलन झालं पाहिजे, सरकारची अडवणूक करेल, अडचण निर्माण करेल. आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी. तुम्ही सांगा, कोणाचं आंदोलन सोयीचं असतं? सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोणा? पण तुम्हाला वाटतं आंदोलन झालं पाहिजे कार्यकर्ता म्हणून? नाही, माझं काय म्हणणं आहे, आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे. अखेरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता, ती झाली पाहिजे. न्यायासाठी आंदोलन झालं पाहिजे. दोन गोष्टी आहेत, होऊन नाही होऊन झालं आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटत तेच झालं तर मला वाटते अधिक सोयीचं. माझं म्हणणं असं आहे की सहजरित्या मला जर काही गोष्टी भेटत असेल, आंदोलन न करता भेटत असेल, जे आंदोलन केल्यानंतरही भेटणार त्याच भेटत असेल, तर मग आपली भूमिका काय राहील? तुमची जी भूमिका राहील ही सार्वत्रिक भूमिका सगळीची. सरकारनं जे काही शब्द पाळले नाही ते दुर्दैव. तर तुम्ही या जे काही शब्द पाळायचे होते या संदर्भात सरकारशी काही बोललात का मुख्यमंत्री? हा, मी तेच म्हटलंय का आपण आताही काही शब्द द्यायचे असं तर चार याच्यात पहिले पूर्ण मजबूतपणे
सगळं विचारून घ्या आणि तसे शब्द देऊ नये, माझं असं मत आहे. शब्द देताना आता आपण असं झालं नाही पाहिजे का, आपण शब्द दिला पण ते करू नाही शकलो, पण त्याचं समाज मननावर सरकारच्या बाबतीत वाईट हे जाईल, भावना निर्माण होईल आणि त्याच्यातून काही निष्पन्न होतं ते उग्र होईल, जास्त होईल. आपली आमचं म्हणणं असं आहे का जे शब्द द्या नंतर ते झाले होत असेल तरच द्यावं. बच्चूभाऊ, राज्य सरकारने सुद्धा आंदोलनाच्या बाबतीत अलर्टनेस दाखवलेला आहे, पोलिसांची फार मोठी जमावजमाव सरकार करत आहे, नोटिसा दिल्या जात आहेत, याच्याकडे कसं बघता तुम्ही? या प्रशासकीय बाबी आहे. तर मी एवढे आंदोलन 25 वर्षात केले तर त्या नोटिसा कसं आहे, प्रशासन म्हणून सरकार एक वेगळं आणि प्रशासन एक वेगळं राहतं. उद्या आपण कुणाला विचारतो, SP ला विचारणार तुम्ही काय केलं, हे थांबवायचं आहे तर तुम्ही काय केलं, आधी हा प्रशासकीय बाब आणि निर्णय घेणं हा सरकारची गोष्ट आहे. त्याच्यामुळं बाकी जण काय घेऊन चालले असं थोडी आंदोलक म्हणून तुम्हाला काय वाटतंय मराठा आंदोलक म्हणून?